Like and subscribe to Desi Engine. Click the bell button to receive the latest video. मित्रांनो, आज आपण ऐ म्हणजेच दोन मात्राचे शब्द बघू. ब बला दोन मात्रा बै ल बैल. बैल म्हणजे ऑक्स. मला दोन मात्रा मै त्रला दुसरी वेलांटी त्री. मैत्री. मैत्री म्हणजे फ्रेंडशिप. कला दोन मात्रा कै रला दुसरी वेलांटी री. कैरी. कैरी म्हणजे रॉ मँगो. बैल मैत्री कैरी. सला दोन मात्रा सै नलयन्य सैन्य. सैन्य म्हणजे आर्मी. वला दोन मात्रा वै वैभव. वैभव म्हणजे प्रेस्टीज. बला दोन मात्रे बै बैठक. बैठक म्हणजे सिटिंग. सैन्य वैभव बैठक. एवर मात्रा ऐ नला पहिला मात्रा ने. ऐकणे. ऐकणे म्हणजे टू लिसन. वला दोन मात्रे वै रला दुसरी वेलांटी री. वैरी. वैरी म्हणजे एनिमी. वला दोन मात्रे वै वैरण. वैरण म्हणजे फॉडर. ऐकणे वैरी वैरण. एला मात्रा ऐ अनुस्वार ऐंशी. ऐंशी म्हणजे 80. ऐ जला दुसरी वेलांटी जी. ऐवजी. ऐवजी म्हणजे इन्स्टेड. कलयक्य. ऐक्य. ऐक्य म्हणजे युनिटी. 80 ऐवजी ऐक्य. बैल मैत्री कैरी सैन्य वैभव बैठक ऐकणे वैरी वैरण 80 ऐवजी ऐक्य. तर हे होते ऐ पासून असणारे शब्द. चला भेटू पुढच्या लेक्चरला.